सादर केलं। नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, आपण आलो आहोत भाईंदरमध्ये नवघर गावात। तर मित्रांनो, अश्वमेध महिला प्रतिष्ठान आणि मीरा भाईंदर महानगरपालिकातर्फे ना कोकण महोत्सव भरवण्यात आलेला आहे, तो म्हणजे नवघरमध्ये। तर तुम्हाला मी ॲड्रेसला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। चला आपण आतमध्ये एंट्री करूया आणि बघूया कोकण महोत्सव कसा भरलेला आहे। सो मंडळी, ही कोकण महोत्सवाची अशी एक एंट्री आहे। छान अशी एंट्री ठेवलेली आहे आणि समोर एंट्री करताच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लावलेली आहे बघा। पाहू शकता, जय भवानी जय शिवाजी। आपल्याला एंट्री करता साईबाबा पालखींची एक दर्शन भेटलेलं आहे, साईबाबा पालखींचं। तो मंडळी, माझ्यासोबत ना आज मनाली सुद्धा आहे। आम्ही दोघं पण ही कोकण महोत्सव एक्सप्लोर करणार आहोत आणि बघणार सुद्धा आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत। तर येता क्षणी आपल्याला साईबाबांची पालखी भेटलेली आहे। आपलं खरंच नशीब चांगलं आहे। बघू शकता, आपण अशी एंट्री केली महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये घुसतात। साईबाबांची पालखी भेटली। तर असे बघा, इथे बघू शकता स्टॉल लागलेले आहेत। आपण ते स्टॉल एक्सप्लोर करूयात, पण प्रथम आपण जाऊया इथे आपल्या दुर्गा देवीजवळ, आपल्या नवघरच्या आईजवळ। पाहू शकता, मस्त असं देवीचं एक स्वरूप इथे मांडलेलं आहे। मंडळी, मनाली चालली आहे आईचं दर्शन घ्यायला। आपल्या महाराष्ट्राचं दैवताना राजनीती धुरंधर मराठी धर्मरक्षक शहाजीराजा आई जिजाऊ सुपुत्र सिंहासनीधीश्वर शिव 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी जय शिवाजी। हर हर महादेव। भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी आज साहेबांना विनंती करत आहे। ठाकरे सरांना मी इकडे विनंती करत आहे। त्यानंतर हजारो हिंदूंच्या हृदयाला गवसणी घालणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज यांच्या प्रतिमेला फाटक दादांना मी विनंती करतोय, जे शहर प्रमुख आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आणि इकडे आवाजही आपलाच हवा करत आहे। आपल्या सगळ्यांच्या मा जिजाऊ प्रमाणे मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी। त्यानंतर या जगातल्या कुठच्याच बँकेत अकाउंट नसलेला, दोन्ही किसे रिकामी असलेला, या जगातला सगळ्यात श्रीमंत राजकारणी माणूस या विश्वाने बघितलाय, वीरातले वीर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी पुन्हा एकदा मी साहेबांना विनंती करत आहे। मंडळी, सगळ्या महापुरुषांना पुष्पहार करून आपण आता व्हिडिओला चालू करत आहोत। चला आपण पहिल्या स्टॉलवर जाऊया। पहिला स्टॉल नक्की कोणता आहे ते पाहू शकता। फाउंटनची पण सुविधा केलेली आहे, छान असा फाउंटन आहे।
हळदी कुंकू आहे का? पहिला स्टॉल मंडळी, पहिला स्टॉल बघू शकता ज्यूस सेंटर आहे नमः शिवायचा. आणि दुसरा स्टॉल आहे बघा कोकण मार्ट आपल्या मसाल्यांचं. काय घावण्याचं पीठ कसं आहे? 60 रुपये पीठ आहे घावण्याचं. मच्छी कढी मसाला 600 रुपये किलो मच्छी कढी मसाला आहे मित्रांनो. येऊ शकता, पाहू शकता. असं आपलं कोकण मार्ट आहे. कोकण महोत्सव म्हटला म्हणजे कोकणातल्या वस्तू आल्याच पाहिजे. भविष्यातले लाडू पण आहेत. मालवणी खाजा मित्रांनो, कसा पॅकेट? 50 रुपये पॅकेट आहे मित्रांनो. येऊ शकता तुम्ही. कोकण महोत्सव 10 डिसेंबरपर्यंत हा भरलेला आहे. इथे बघू शकता छोटे छोटे लॉकेट सुद्धा आहेत, लावू शकता. दादाचं स्टॉल आहे असं. इकडे मनाली शॉपिंग करायला लागली. लेडीजचं दिसलं तर शॉपिंग चालू. हे बांगड्या वगैरे आहेत महिलांसाठी बघितलं. छान अशी कानातले आहेत. आपल्या भावाचं स्टॉल आहे इकडे पण बघू शकता तुम्ही. महिलांसाठीच आहे खास. क्लिप वगैरे आहेत, रबर वगैरे आहेत. 6वा स्टॉल आहे हा SVM एंटरप्राइजेस. वेगवेगळ्या प्रकारचे बघा असे प्रोडक्ट आहेत, इलेक्ट्रिक प्रोडक्ट आहेत. काही कापूरदानी कशी आहे? 100 रुपयाला 100 रुपयाला कापूरदानी आहे ही. 100 रुपये किंमत आहे. कापूरदानी 100 रुपये, 250 रुपये, 300 रुपये. पाहू शकता 300 रुपये, 100 रुपये अशी काकाने प्राईस सांगितलेल्या. तुम्ही येऊन इथे येऊ शकता. सगळे असे प्रकारचे बघा इलेक्ट्रॉनिक असे वेगवेगळे वस्तू आहेत. अलग अलग मंत्र. स्वामींचं बघा वेगवेगळे मंत्र पाहू शकता. वेगवेगळे असे मंत्र सुद्धा यायचे. चला आपण दुसरा स्टॉल बघूया. इकडे आहे बघा कोकण महोत्सव म्हटला म्हणजे असं काय आलं पाहिजेच. आणि काकांच्या स्टॉलचे तुम्ही नाव बघू शकता. कोकण वैभव सिंधू बघू शकता. काही काय आहे? हे चिकन खिमा आहे दादा. हा चिकन खिमा आहे. हे कलेजी आहे. कलेजी बघू शकता. मटन खिमा, मटन खिमा, वजरी, वजरी, कोलंबी 150 रुपये वजरी प्लेट आहे. चिकन किमा 120 आहे. कोलंबी 120 प्लेट आहे. आणि तुम्ही प्लेट बघू शकता. घरच्या पिठाचे बनवलेले वडे. काय बोलतात? घरच्या पिठाचे बघा मित्रांनो, काका बोलत आहेत घरच्या पिठाचे वडे आहेत. 4-5 प्रकारचे पीठ. ओके. ज्वारी, बाजरी आणि तांदूळ असे मिक्स करून हे वडे बनलेले आहेत. तर मित्रांनो या महोत्सवमध्ये तुम्ही आणि मस्तपैकी एन्जॉय करा या जेवणाचा. कोंबडी वडे बघू शकता 150. काकांच्या स्टॉलचं नाव आहे कोकण वैभव सिंधू. इंदळेकर बंधू. नंबर पण दिलेला आहे. येऊ शकता तुम्ही इथे. थँक्यू का. सी फूड्स. वाव, सी फूड्स तुम्ही बघू शकता. ताई काय तळत आहे? हे काय तळत आहेत? बोंबील आहे, पापलेट आणि हे बांगडा. कसा बांगडा? बोंबीलचे 4 पीस 70 रुपयाला. सुके बांगडे देखील आहेत बघा. सुके बांगडे कसे? 100चे 4. ओके. आणि मालवणी खाजा? मालवणी खाजा बघू शकता 40 रुपये. मित्रांनो कोकण महोत्सव म्हटला म्हणजे मालवणी खाजा आलाच पाहिजे. हे कोकम आहे ना? ओके, घरातलं कोकम आहे. कसं आहे पॅकेट? अर्धा किलो 150 रुपये. ते बघू शकता. हा पण खाजाच आहे ना? 60 रुपये बरोबर. प्राईस देखील लिहिलेली आहे बघू शकता. खाजा 60 रुपये. शेंगदाण्याचे लाडू कसं पॅकेट आहे? 70 रुपये. किती असतील याच्यामध्ये? बघा 20-30 आहेत असे बोलतात ताई. आणि 70 रुपयाला आहे. इथे परत एकदा मालवणी खाजा आहे. रेट असे प्रत्येक लावलेले आहेत बघा. 250 रुपये बांगडा फ्राय, 40 रुपये बांगडा थाळी, 100-150 रुपये सोलकढी, 20 रुपये मांदेली फ्राय, 50 रुपये कोंबडी वडे, 200 रुपये. पाहू शकता मित्रांनो असे रिजनेबल असे रेट लावलेले आहेत. ताईकडे या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. स्वतःचा फिशचा धंदा पण आहे भाईंदरला. काय बोलता? म्हणजे तुम्ही इकडचे मूळचे? ओके. भाईंदरला यांचं स्वतःचं फिशचं बघू शकता व्यवसाय फिशचं पण करतात. भाईंदरला कुठे? साईबाबा नगरमध्ये. साईबाबा नगर म्हणजे नवघरलाच आपल्या. ओके, नवघरलाच आपल्या साईबाबा नगरला ताईचा फिशचा बिझनेस सुद्धा आहे. नक्की एकदा भेट द्या. ताई तुमचं नाव काय बोललात? माझं नाव मानसी निकम. मानसी निकम. थँक्यू, धन्यवाद. इथे बघू शकता शशिकांत मसाले. विविध प्रकारचे मसाले आहेत. मालवणी वडे पीठ पण आहे 70 रुपयाला. मालवणी आंबोळी पीठ पण आहे 70 रुपयाला. मालवणी घावना पीठ 50 रुपयाला.
म्हणजे पाहू शकता फणसपोळी पण आहे. दादाचा स्टॉल आहे. शशिकांत मसाले कोकण रत्न यांचे. पण मसाल्याची प्राइस एक विचारा दादा, हा कुठला मालवणी मसाला कसा आहे? 70ला 100 ग्राम. ओके. आणि हा मच्छी मसाला ओके, कसा आहे? सेम आहे रेट. ओके. आणि कुळीत पीठ 80ला पाव किलो. आणि हे काय? लसूण चटणी आहे. लसूण चटणी कशी? 40ला 100 ग्राम. हे तिळकुट आहे, काळ्या तिळाची. तो काळा मसाला काळ्या तिळाची चटणी काळ्या तिळाची चटणी आहे मित्रांनो. कशी आहे? सेम आहे, 40ला 100. ओके. तर बघू शकता असे रिजनेबल असे दादाने रेट लावलेले आहेत. नक्की या आणि भेट द्या. आंबोळी पीठ पण. आंबोळी पीठ कसं? 70ला अर्धा किलो. धन्यवाद दादा. तर दुसरं स्टॉल आहे माऊली प्रसन्न घरगुती पद्धतीने बनवलेले कडधान्य सर्व प्रकारचे लाडू खोबरे वडे असे या ताईकडे आहेत. काका पण आहेत बघू शकता. कसे आहेत हे लाडू? 80 रुपये 50. हे कुठले आहेत? बेसनचे आहेत. कितीला बोललात? आणि हे रव्याचे आहेत बघा, 50 रुपये आहेत. पाहू शकता 6 आहेत एकामध्ये. मेथीचे 60 रुपये. या मेथीचे पण पाहू शकता 60 रुपये आहेत. हे कसे आहेत? तांदळाचे. वाव, तांदळाचे लाडू बघू शकता. किती? 50. गावचे तांदूळ वापरलेले आहेत आणि 50 रुपये बोलत आहेत. नाचणीचे पण आहेत. एक नंबर. हे कसे? सेम. ओके 50. हे कुठले? ओके, ही कचोरी आहे. ओके. मुगाचे पण लाडू आहेत. कसे लाडू? 60 रुपये आहेत मुगाचे लाडू. टोटल 6 आहेत असे. हे गव्हाचे दोन्ही ना? ओके. शेंगदाणा कुठचे लाडू आहेत? हे गव्हाचे कसे? ओके, म्हणजे 50 पासून स्टार्टिंग आहे. तर बघू शकता काकांचं हे स्टॉल आहे असं आणि 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. असे लाडू तुम्ही बघू शकता घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. काका तुमचं नाव काय? भगत गणपत धुरी. आणि तुमचं नाव? जर कोणाला असे लाडू पाहिजे असेल तुम्ही देऊ शकता. तुमचा नंबर सांगा ना. ओके, परत एकदा बोला ना. 7276103282. ओके मित्रांनो, पाहू शकता नंबर ताईंनी सांगितलेला, पण हा नंबर इथे पण बघू शकता. बोर्डवर नंबर लावलेला आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की काकांना कॉल करा आणि ऑर्डर द्या त्यांना. खोबरावडी पण आहेत. काजूगर खाजा. ओके, काजूगर खाजा. ओके, सर्व काय? खाजाची काय अशी प्राइस आहे? 40 रुपये. आणि काजू? 150 रुपये 200. ओके, सोलेले नाहीत. किती बोललात? 150 रुपये. आणि 180. कसे आहेत हे? ग्राम किती आहेत? 200 ग्राम आहेत मित्रांनो. बघू शकता रिजनेबल अशी प्राइस लावलेली आहे काकानी. पीठ कोणतं आहे ते? पोळीत पीठ. कसं? ओके. आणि कोकम सरबत? ओके. ओके, आगळ पण आहे मित्रांनो. पाव किलो 50 रुपये. पाहू शकता मित्रांनो. बघा, तुम्ही जर जत्रेत आलात तर नक्की भेट द्या आणि घ्या. आणि जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही कॉल पण करू शकता. आणि करंजी पण आहेत. ओके, मतलब फराळची पण तुम्ही ऑर्डर घेता दिवाळीला. पाहू शकता. ओके ओके ओके, बघू शकता सगळ्या प्रकारचे ऑर्डर घेतात. आणि बघू शकता घरगुती पद्धतीने सगळं काही बनवलेलं आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की यांना भेट द्या आणि या नंबरला कॉल करा. धन्यवाद. वडापाव महोत्सव जस्ट आपण करून आलेलो आहोत संडेला. आणि इथे बघू शकता अजून एक वडापाव कट्टा असा स्टॉल लागलेला आहे. कोल्ड्रिंक्स देखील आहेत. ताई, काय वडापावची प्राइस आहे? 15 रुपये. पाहू शकता 15 रुपये अशी वडापावची प्राइस आहे. जस्ट आपण वडापावचा महोत्सव करून आलेलो आणि परत आपल्याला वडापाव दिसलेला आहे कोकण महोत्सवमध्ये. वडापाव दाखवू शकता? आहेत रेडीमध्ये. वडा बघू शकता. कटलेस भजी देखील आहे. कटलेस कसं आहे? आणि काय बोलता तुम्ही? काय बोलवता? उलटा वडापाव. म्हणजे काय नक्की? ओके, असं काय दाखवायला आहे डेमो असं? हा द्या ना त्यांना, चालेल. आपण बघूया जरा वेगळं असं वाटतंय. चॉकलेट देखील आहे त्यांच्याकडे. ओके, ऑर्डरनुसार तुम्हाला भेटू शकता. तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. ओके, कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता बोर्डवर दिलेला आहे.
नंबर सेव्ह करून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण नक्की एकदा बघूया. उलटा वडापाव पाहू शकता. उलटा वडापाव काहीतरी युनिक वाटला मला. आम्ही आता बघतोय. हा बघा उलटा वडापाव एक नंबर आहे ना. आणि आता कसा केला तुम्ही पूर्ण? ब्रेडमध्ये नाही, पावामध्ये ते बॅटर टाकायचं. ओके. हां मग त्याला पावामध्ये चण्याच्या पिठात बॅटर करून मिक्स करून तो ओके. जसा म्हणजे आपण वडा करतो तसं डायरेक्ट पावासकट टाकायचं. ओके यम्मी होतोय. ओके एक नंबर आहे. तर आपण आता टेस्ट करणार आहे. चला देऊ तुम्हाला. हा द्या ना. घ्या ना. थँक्यू. चंद्रदेव सुद्धा बघतात. जबरदस्त आयोजन इकडे केलेलं आहे. एक नंबर टेस्ट परत सांगतोय. चांगली टेस्ट आहे. अमेरिकेचे चांगली टेस्ट कळाली आहे. त्या दिवशी वडापाव खाल्ला. आता आपण उलटा वडापाव खाल्ला. आपला भेट द्या. चला जरा खाऊन घेतो. हा एक स्टॉल लागलेला आहे. पोटॅटोची प्राईस बघू शकता. पेरी पेरी मसाला विविध प्रकारचे असे लिहिलेले आहेत आणि त्याची प्राईस देखील लिहिलेली आहेत. आणि आपण इथे पण ते ट्राय करणार आहोत. ज्येष्ठ नागरिक वय वर्ष 60. आणि खरवस त्याच्यात बाजूला खरवस. कोकण महोत्सव म्हटला म्हणजे खरवस आलाच पाहिजे. काका कसा आहे हा? गुळाचा 150 रुपये पाव. गुळाचा 150 रुपये पाव. साखरेचा 120 रुपये पाव. साखरेचा 120 120 रुपये पाव. गुळाचा हा गुळाचा आहे. आम्ही टेस्ट करायचो. मी तुला खरं सांगतो टेस्ट एकदम छान आहे. आता तुम्ही ऑर्डर घेता का? हो ऑर्डर मी घेतो ना. समजा कोणाला ऑर्डर जर पाहिजे असेल तर नक्की काकांना एकदा फोन करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. 7738 ओके 64 हां 7102 02 विश्वास पवार. विश्वास पवार. मित्रांनो नंबर सेव्ह करून घ्या. आपल्या स्क्रीनवर पण नंबर येत असेल तर नक्की मित्रांनो तुम्हाला ऑर्डर जर करायची असेल तर काकांना फोन करा आणि ऑर्डर तुम्ही देऊ शकता इथे. थँक्यू का. सो मंडळी इथे बघू शकता डान्स चालू झालेले आहेत. डान्स चालू झालेले आहेत. आता आपण पटापट कव्हर करूया. इथे बघा दुसरा स्टॉल आहे नेकलेसचा. इथे गोंडाघाट लोणचे सेंटर आहेत. विविध प्रकारचे लोणचे पण आहेत. नक्की एकदा जाऊन भेट द्या. इथं पापड सेंटर. एकदा पापड सेंटर दाखवतो लगेच आपण जाऊया. बघू शकता विविध प्रकारचे पापड आहेत. साबुदाणा बटाटे चकली कशी आहे ताई? 60 रुपये चकली आहे. इथं बघू शकता विविध प्रकारच्या नळ्या देखील आहेत. ताईची प्राइस कितीपासून चालू होते? प्राइस किती चालू होतात बोलले? 60 रुपयापासून चालू होते मित्रांनो. आणि 100ला 3. पाहू शकता असे विविध प्रकारचे पापड वगैरे आहेत. तुम्ही नक्की येऊन एकदा भेट द्या सिद्धार्थ पापड सेंटर. आणि त्याच्यात पुढे आहे आईस्क्रीम स्टॉल. त्याच्यानंतर आहे A1 स्टार्टर अँड कबाब. असे विविध प्रकारचे स्टॉल आहेत. प्लस द पिझ्झा कॉर्नर. इथे बघू शकता गुरुकृपा असे या शॉपचं नाव आहे. दादा काय काय आहे तुमच्याकडे? आमच्याकडे किमा, कलेजी, वजरी, आंबोळी चटणी, कोंबडी वडे सगळं आहे मित्रांनो. कोकण महोत्सव म्हटलं म्हणजे सगळं असणारच. प्राईस काय आहे? आपल्याकडे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ओके. आणि अगदी 120 रुपये 150 रुपयापर्यंत प्लेट आहेत आपल्याकडे. आणि प्रॉपर मालवणी. प्रॉपर मालवणी. तुमचं नाव काय पूर्ण? सागर परब. सागर परब. ताई तुमचं? अश्विनी परब. तर बघू शकता दादाचा ताईचा स्टॉल आहे. तुम्ही येऊ शकता. 30 रुपयापासून ते 120 पर्यंत ना. 120 पर्यंत अशी प्राईज आहे. तुम्ही एकदा या आणि टेस्ट करून पाहू शकता. दादाचा शॉपचं नाव आहे गुरुकृपा. गुरुकृपा शॉपचं नाव ना? गुरुकृपा अल्पवार. ओके. हरीचा देखील इथे स्टॉल आहे. तर दादांकडे एकदा साडी विचारूया आपण. दादा साडीची सुरुवात काय आहे प्राईजची? 400 आहे. 400 to 3000. ओके. 400 पासून ते 2000 पर्यंत साडीची प्राईज आहे. आपण एखादी साडी बघूया इकडे. तुम्हाला एकदा दाखवतो पूर्ण साड्या. ही साईडची या साडीची रेंज काय पूर्ण? ओके. बघू शकता इथे साडींची ना प्राईस पण दिलेली आहे मित्रांनो. लावू शकता बघा. 2000, 100, 2000 अशी विविध साडीला ना प्राईस देखील लावलेल्या. काही काहींना टॅग नाही आहेत पण तुम्ही विचारून घेऊ शकता. असं काही नाही आहे. तर एकदा नक्की येऊन भेट द्या. इथे साड्या देखील आहेत.
आणि अजून एक बघा इथे एक स्टॉल लागलेला आहे. काय काय आहे तुमच्या स्टॉलवर? शेवपुरी आहे, दहीपुरी आहे, दही वडा आहे, दही पापडी चाट आहे, सगळं घरगुती वस्तू आहे. ओके, घरगुती वस्तू वापरल्या आहेत. या पुऱ्या पण आम्ही घरीच बनवतो, फक्त हे बाहेरचं रेडीमेड आहे, बाकी सगळं घरीच आहे. मित्रांनो बघू शकता पुऱ्या देखील घरगुती म्हणजे घरीच बनवलेल्या पुऱ्या आहेत या. हे बघा सगळं सगळं. ही ड्रायफ्रुट्सची चटणी आहे, खजूर वगैरे नाही आहे, ड्रायफ्रुट्स आहे याच्यामध्ये. ओके, हे बघा पापडी, ही घरगुती वाली पापडी आहे, प्युअर ऑइल मध्ये केली आहे. हे काय रियूज ऑइल वगैरे नाही, आम्ही स्वतः बनवतोय. स्वतः बनवतात ते घरी. आणि पाहू ऑर्डरसाठी शकता. हा नंबर आहे खाली, या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुमचं नाव काय? माझं नाव अक्षय कामत. अक्षय कामत. हो. अक्षय कामत आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मित्रांनो खाली नंबर दिलेला आहे, नक्की एकदा ऑर्डर द्या आणि एकदा टेस्ट करून बघा. सगळं काय घरगुती पद्धतीने वापरलेलं आहे. शेवपुरी 50 रुपये आहे, दहीपुरी 60 रुपये आहे, दही पापडी चाट फुल प्लेट 80 रुपये आहे, हाफ प्लेट 60 आहे, दही वडा 90 रुपये फुल प्लेट, हाफ प्लेट 60 रुपये. त्याच्यामध्ये 2 मोठे वडे मिळणार, 1 पापडी मिळणार. ओके मित्रांनो बघू शकता खिशाला परवडेल अशी प्राइस लावली आहे दादाने. नक्की एकदा टेस्ट करा. थँक्यू दादा. थँक्यू. इथे अजून एक स्टॉल आहे बघू शकता. काय काय तुमच्या स्टॉलवर? हमारे स्टॉल पे है पास्ता, सैंडविच, मैगी, जिसमें हमारा स्पेशलिटी है पास्ता हमारा वाइट सॉस पास्ता, पिंक सॉस पास्ता. तो उसमें हम लोग एक्चुअल में जो इटालियन टेस्ट रहता है उसी तरह का है, और हमारा घर पे बना ही सॉस है, वाइट सॉस हो या रेड सॉस हो, तो हम लोग उस तरह से वैसे देते हैं. और सैंडविच में हमारा सबसे बड़ा स्पेशलिटी है चीज़ पीलिटोस. तो आप अगर खाओगे, कहीं पे बाहर ऐसा नहीं खाया रहेगा, अगर यहाँ पे खाओगे आपको बहुत अच्छा लगेगा. एक बार ट्राई करके जाओ, दूसरी बार पक्का वापस आओगे. नक्कीच मित्रांनो. 100 रुपीज ओनली. ओके, 100 रुपये बघू शकता. प्राइस फक्त 100 रुपये दिलेली आहे. पाहू शकता नए स्टॉल आहे मित्रांनो. वैशाली कलेक्शन, विविध प्रकारचे बघा असे महिलांसाठी हार वगैरे, मंगळसूत्र वगैरे लावलेले आहेत. ओके मित्रांनो, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी क्रीम वापरली आहे. बघू शकता फ्रेश अशी क्रीम आहे. ओके, ताई बनवत आहेत. एका लहान छोट्याशा मुलीला पाहिजे. काय तुमचं नाव काय? नेहा हटकर. दादा प्राइस काय याची? बघू शकता छोटा आहे 50 रुपयाला, मोठा आहे 100 रुपयाला. एकदा नक्की या कोकण महोत्सव मध्ये आणि आईस्क्रीम एकदा टेस्ट करा. दादा तुमचं नाव? अक्षय. ओके, थँक्यू दादा. हा मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा लागलेला आहे. तो मंडळी 1 डिसेंबरला ही जत्रा चालू झालेली आहे आणि 10 डिसेंबरपर्यंत ही जत्रा आहे. तर नक्की या, एकदा भेट द्या आणि या जत्रेचा आनंद घ्या. तो मंडळी आपण त्या साईडचे स्टॉल आहेत ना पूर्ण कव्हर केलेले आहेत आणि एकदा बघूया आपण इकडे स्टॉल कसे लागलेले आहेत. तुझी डोंगरावर
मुलींसाठी ड्रेसचा असा एक स्टॉल आहे. आता ड्रेसची प्राइस कितीपासून स्टार्ट झालेली आहे? 350 पासून ड्रेसची प्राइस चालू झालेली आहे. पर्स पण तुम्ही पाहू शकता, विविध प्रकारचे पर्स आहेत. आता याची प्राइस काय आहे? याची प्राइस काय? 1500 रुपये प्राइस आहे. लेदरचा इथे प्युअर लेदरचं आहे, बघू शकता. याची 1500 प्राइस आहे आणि असे वेगवेगळ्या प्राइस आहेत. याची प्राइस काय? 450 450 ला याची प्राइस आहे, पाहू शकता. हे 700 रुपयाला आहे आणि प्युअर लेदर आहे. हे कितना? हे पण 700 रुपयाला आहे, प्युअर लेदर आहे. हे 800 रुपयाला आहे. बघू शकता विविध प्रकारचे पर्स ते देखील आहे तिकडे. मित्रांनो बघू शकता जय आंबे पाणीपुरी मालवणी हळद उपलब्ध आहे असा स्टॉल लागलेला आहे. ताई वरती बोर्डवर लिहिलेलं आहे मालवणी हळद उपलब्ध आहे. कशी आहे ती हळद दाखवा जरा. बघू शकता 100 रुपये अर्धा किलो. 100 रुपये अर्धा किलो. 100 रुपये अर्धा किलो अशी ही हळद आहे. तुम्ही फिश फूड लागलेले आहे. दादाच्या शॉपचं नाव आहे योगेश किचन. फिश फूड आहे मित्रांनो. आपण नक्की एकदा प्राईस विचारूया. बांगडा आहे ना? हा बांगडा आहे. 80 रुपीज आहे. हा 60 रुपीज आहे. ओके. 130 ला पापलेट आहे. 300 रुपये प्लेट आहे. कोळंबी. ओके. बोंबील आहे 100 रुपये थाली. ही मारलेली आहे. चिकन करी आहे आणि याच्यामध्ये होत आहे खेकडा मसाला. खेकडा मसाला. खेकडा मसाला कसा आहे? खेकडा मसाला 150 रुपये प्लेट. खेकडा मसाला 150 रुपये प्लेट आहे. तुम्ही मांदेलीची प्राइस नाही सांगितलं. मांदेली आहे 70 रुपये प्लेट. ओके. सुरमई ना? हा सुरमई आहे 200 रुपये प्लेट आहे. आणि हा चिकन करी आहे. चिकन आहे 100 रुपये प्लेट. 100. बघूशा लाडू लागलेले आहेत. खाजा देखील आहे. आंबापोळी. काका आंबापोळी कशी आहे हो? बघू शकता आंबापोळी 80 रुपयाला आहे. आणि खाजा? खाजा 50 रुपये. लाडू? शेंगदाणे लाडू आहेत ना? 80 रुपयाने. हे 60 रुपये. पाहू शकता रिजनेबल असे रेट आहेत. नक्की या भेट द्या. कोकम कसं? 80 रुपये पाव. आणि पोहे 70ला अर्धा पोहे. उकडे तांदूळ कसे आहे? 70ला अर्धा उकडे तांदूळ. हे कुठले तांदूळ? सुराई तांदूळ कसे आहे? 70ला अर्धा. पेस्टसाठी उपलब्ध, म्हणजे पेस्टसाठी चांगले आहेत ना दोन्ही तांदूळ. बघा पेस्टसाठी चांगले आहेत. मित्रांनो पाहू शकता दरवर्षी स्टॉल लावतात. दरवर्षी लोक येतात, घेऊन पण जातात आणि ओळख पण ठेवतात. मंडळी बघू शकता 15 वर्ष झाले आहेत स्टॉल. तुम्ही बरोबर इकडेच लावतात, म्हणजे कोकण महोत्सव जिथे असेल तिथे लावतात. ओके. तुम्ही राहायला कुठे? मुंबईमध्ये? ओके. म्हणजे भाईंदरला मित्रांनो गोल्डन नेसला राहतात आणि 15 वर्ष झाले ते स्टॉल लावतात प्रत्येक महोत्सवामध्ये. आणि कुठल्याही कस्टमरची कंप्लेंट नाही आहेत. सगळे येऊन इथे घेऊन जातात. यांचं नाव आहे हेमांगी कदम. कुडाळचे. ओ म्हणजे आपल्या पुढे. मित्रांनो मी फणस गावचं आहे. तुम्ही ऑर्डर वगैरे घेता का? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. 9969021494. ओके मित्रांनो नंबर आपल्या स्क्रीनवर पण येत आहे. नक्की बघा, कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून घेऊ शकता. मुखवास देखील इथे आहे. तुम्ही या मुखवास पण ट्राय करू शकता. परत एकदा मसाल्याचा स्टॉल. मित्रांनो कोकण महोत्सव म्हटलं म्हणजे मसाल्याचा स्टॉल येतोच, खाजा येतच, लाडू येतात. आपण ना ताईकडे एकदा मच्छी मसाला. ताई कसा आहे? 70 रुपये 100 ग्राम. 180 रुपये पाव आहे. आणि संडे मसाला म्हणजे काय? चिकन आणि मटनसाठी हा मसाला एकदम भारी आहे. आणि मालवणी मसाला 180 रुपये पाव. संडे मसाला कसा बोलला तुम्ही? 200 रुपये पाव. मसाला कुळीत पीठ कसं? 80 रुपये पाव किलो. साधी कुळीत पीठ. ओके. म्हणजे काही करायची गरज नाही, डायरेक्ट फोडणी द्यायची, जेवायला बसायचं. साधी कुळीत पीठ. तुम्हाला ऑप्शन आहे की तुम्ही कांदा मिरची किंवा मसाला तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. साधं कुळीत. ओके. आपलं कोंबडी वडेपीठ. वडेपीठ. कोंबडी वडेपीठ. ओके. हे 70 रुपये अर्धा किलो. 70 रुपये अर्धा किलो. हे डांगर आहे उडदाचं. डांगर कुळदाचं कसं आहे? 100 रुपये पाव किलो. ही गावठी हळद आहे
गावठी हळद 100 रुपये पाव. तर बघू शकता खिशाला परवडतील अशी प्राईस आहे. नक्की या. आणि ताईच्या या मेन म्हणजे आपल्या कोकणाचं आहे हे. तुम्ही एक मेनू लक्षात ठेवू शकता. ताईच्या स्टॉलचं नाव आहे दुर्वा मसाले. वाव, नाव देखील छान आहे दुर्वा मसाले. ताई खाजाची प्राईस काय? खाजा 50 रुपये आहे पाहू शकता. आणि आंबावडी आहे का? आंबा पोळी आहे. ओके हे फणसाचं पण आहे आपल्याकडे. ओके कशी आहे याची प्राईस? ही 70 रुपयाला आहे आणि आंब्याची 80 रुपयाला आहे. आंब्याची 80 रुपयाला. जांभूळ पोळी पण आहे. जांभूळ पोळी स्पेशल. ओके कशी आहे ती? ही 200ला आहे. ओके 200ला. आणि काजू कसे आहेत? काजू हे 180ला पॅकेट आहे. आणि सोललेले आहेत ते? सोललेले आहेत ते 200ला. 200ला. बघू शकता मित्रांनो रिजनेबल अशी प्राईस लावलेली आहे. नक्की ताईच्या स्टॉलला एकदा भेट द्या. नंबर देखील आहे. ताई तुमचं नाव काय बोललात एकदा पुन्हा एकदा सांगा. माझं नाव मनाली भूपेश पेडणेकर. ओके मनाली पेडणेकर. काकाने चटणी देखील घेतलेली आहे. काका तुमचं नाव काय? सुनील भोसले. ओके सुनील भोसले काकांचं नाव आहे. काकाने कोकम सुद्धा घेतलेले आहे. आणि काय घेतलं तुम्ही? कोकम डांगर सुद्धा घेतलेले आहेत. हा खास मालवणी स्पेशल असतो. मालवणी खाजा स्पेशल असतो. नक्कीच चांगल्या पद्धतीने आणि कोकम पण तो काकाने बघू शकता ताईच्या स्टॉलवर एवढं सारं खरेदी केलेलं आहे. धन्यवाद काका. ताई सुको खोबरं कसं आहे? 50ला 50ला पाव 90ला अर्धा. बघू शकता सुको खोबरं सुकीला आहे. आणि प्लस इथे महिलांसाठी पर्स सुद्धा आहे. तर नक्की एकदा भेट द्या. इथे बघू शकता महिलांसाठी सुद्धा ड्रेस आहेत. आता प्राईस काय चालू झालेली आहे? 250 पासून स्टार्टिंग आहे ड्रेस. तुम्ही बघू शकता. लेगीज सुद्धा आहे तिकडे. लेगीजची प्राइस काय? 100 रुपये. हे शॉर्ट्स पण तुम्ही बघू शकता. फिक्स रेट आहे 100 रुपये लिहिलेले आहेत. बघू शकता. हे पण लेगीजच आहेत ना? जॅगिन्स लेगिन्स प्लाझो 200 रुपये रेट आहे. हे बघा 100 रुपयाला बघा. काय नाव तुमचं? आहेत लाल बहादूर मिश्रा. दादाचं नाव लाल बहादूर मिश्रा आहे. दादाने कोकण महोत्सवामध्ये स्टॉल लावलेला आहे. नक्की एकदा भेट द्या मित्रांनो. ड्रेस आवडले तर नक्की घ्या एकदा. ते बघू शकता रिंग्स वगैरे आहेत. कानातले आहेत, गळ्यातले आहेत. असं एक स्टॉल आहे. तिकडे लहान मुलांसाठी खेळणी लावलेले आहेत. हा देखील इथे एक स्टॉल लावलेला आहे. परत तुम्ही बघू शकता क्लिप वगैरे सगळं काय आहे. केसात घालण्यासाठी सगळं काय आहे. खास असं एक महिलांसाठी. इकडे सुद्धा बघू शकता पूर्ण सेल लागले आहे. 30 रुपयापासून चालू आहे. प्लॅस्टिक मटेरियल आहे सगळे. ते प्राईस देखील लिहिलेले आहेत मित्रांनो. एकदा नक्की या आणि भेट द्या. तो मित्रांनो आपण आपल्या एंट्रन्स जवळ आलेलो आहोत. आपण सगळे स्टॉल कव्हर केले आहेत. बघू शकता असे आजूबाजूला पण म्हणजे मध्ये सुद्धा असे एक स्टॉल लावलेले आहे. मंडळी आपण आता आलेलो आहोत प्ले ग्राउंडला. कोकण महोत्सवमध्ये ना असे बघू शकता लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी ना तुला असं मैदान ठेवलेलं आहे. आणि विविध प्रकारचे खेळ खेळत आहे. इकडे इथे बघू शकता बंदुकीचा एक खेळ आहे. स्टॉलच्या बाजूने असा रस्ता आहे. पण आपण आलो आहे. इथे बघू शकता भूत बंगला मित्रांनो. हंटेड हाऊस देखील लावलेलं आहे. आणि इथे बघा सुपर ड्रॅगन ट्रेन अशी ट्रेन देखील इथे लावलेली आहे. हा पाळणा. मला या पाळण्यांची ना नेमकी नावं माहिती नाही. पण बघू शकता असा मोठा पाळणा सुद्धा या मैदानामध्ये उभा केलेला आहे म्हणजे आपल्या कोकण महोत्सवमध्ये. आणि इकडे लहान मुलांसाठी गाडी बघू शकता. बघू शकता आपण इथे तिकीटची प्राईस विचारूया म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. काय तिकीटची प्राईस आहे? 70. किती मिनटं फिरतं? 10 राऊंड. ओके मित्रांनो 10 राऊंड आहेत. 70 रुपये आहेत. बघू शकता रिजनेबल आहे. एकत्र झाले तर तेवढं काय
खर्च होतोच आपला. ताई प्राइस काय याची? 70 रुपये प्राइस आहे मित्रांनो, पाहू शकता. ते लहान मुले जास्त येतात आणि खेळतात. ताई प्राइस काय आहे? प्राइस काय आहे? 50 रुपये. किती मिनटं? 5 मिनटं मित्रांनो, 50 रुपये. होऊ शकता लहान मुलांसाठी इथे खेळायला, लहान मुलांसाठी लय मजा येते लहान मुलांना. 50 रुपये 5 मिनटं. तर मित्रांनो आपल्याला जत्रेमध्ये 2 भाव भेटलेले आहेत. हे सुद्धा ना जत्रेचा आनंद घेत आहेत. काय नाव तुझं? शुभम. तुझं नाव? शुभम सोलंकी. तुझं नाव? हेमंत आदर. ओके मित्रांनो, आपल्याला 2 भाव भेटलेले आहेत. जत्रा ते पण एन्जॉय करतात. कशी वाटते जत्रा? मस्त आहे ना, एकदम मजा करताय ना? कुठे राहायला? म्हणजे भाईंदर. ओके मित्रांनो, भाईंदरचे तर आपले 2 भाव भेटलेले आहेत. थँक्यू. तर बघू शकता असे सारे गेम लावलेले आहेत. हा एक बॉलचा गेम, पूर्ण ग्लास पाडवतात ते. सुद्धा रिंग टाकायचा गेम आहे. प्राईस काय याची? 50. किती रिंग टाकायला भेटतात? रिंग किती भेटतात टाकायला? 50 मध्ये. ओके 50ला 10 रिंग टाकायला भेटतात. आणि जिथे जाईल तिथे आपले तेवढे काय त्या याच्यावर प्राईज लावलेले असेल ते प्राईज आपल्याला भेटेल. बाबा बोले इथे बघू शकता हा बॉलवाला गेम आहे. नंबर वाईज असे गेम आहे. सो मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवतो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला लोकांपर्यंत पोचवायचा असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि तुम्हाला आमच्यासोबत प्रवास करायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. चला बाय बाय.